आम्ही सारे कवयेमध्ये मी राणी गुणाजी तुमचं स्वागत करते. आपण आहोत पुण्यामध्ये. पुण्यामधल्या सफरीमध्ये आम्ही येऊन धडकलोय पूजा पार्कमध्ये. पूजा पार्कमध्ये एक गणपतीचं देऊळ आहे आणि तिथे आम्ही दर्शनाला आलो. दर्शन वगैरे घेतलं पण बाहेर आल्यानंतर संपूर्ण गल्लीमध्ये, ऑलमोस्ट संपूर्ण एरियामध्ये एक गोड असा वास भरून राहिला होता. त्यामुळे साहजिकच आम्ही त्या घरामध्ये जाऊन धडकलो. आता ही घरची मंडळी कोण आहेत आणि त्यांच्या घरामध्ये काय गोड शिजत आहे हे बघायलाच पाहिजे. चला बघूया. त्या खमंग वासाच्या मागे धावत धावत मी येऊन पोचले या बंगल्यामध्ये आणि हा अख्खा बंगला काहीतरी वेगळाच वाटला मला. चॉकलेटचा बंगला आहे की काय वाटलं ना असं वाटलं. मी खाल्लं असं बाहेरची थोडीशी वीट होती ती म्हटलं वीट आहे पण काय होतंय काय होतं कळे ना. आणि आपोआप असं झालं माझ्याकडून अट्रॅक्ट झाले मी आणि थोडीशी अशी वीट उकरून खाल्ली तर ती गोड. ही चॉकलेटच्या बंगल्यातली, हा चॉकलेटल्या बंगल्यातली आजी शैलजा टिल्लू. व्हेरी नाईस मीटिंग यू. खूप बरं वाटलं. आणि तुम्ही एवढ्या फेमस आहात खरं तर संपूर्ण एरियामध्ये की आम्ही नुसतं पत्ता विचारला तर लगेच त्यांनी सांगितलं चॉकलेट आजी असं. तर मला सांगा की या चॉकलेट गल्लीत किती वर्ष राहतात? पुण्यात जवळपास 22 वर्ष आहे. 22 वर्ष. ओके. आणि मोळच्या कुठे? मोळच्या मी मुंबई पार्ला. आणि मला सांगा काकू इतकं म्हणजे जबरदस्त हे तुम्ही प्रोफेशन निवडलेलं आहे, गोड प्रोफेशन. या प्रोफेशनकडे वळलात कसं काय? तसं म्हटलं तर मी रिटायर्ड बँक एम्प्लॉई आहे पण केक आणि चॉकलेट हे माझं पॅशन आहे. माझं पण खाण्याचं ती याच्याशिवाय राहूच शकत नाही. लायब्ररी आहे माझ्याकडे चॉकलेटच्या पुस्तकांची, केकच्या पुस्तकांची, त्याच्यावरून काही आयडियाज घेऊन आणि दिवस रात्र याच्यातच असते मी. त्याच्यामुळे क्या बात आहे. अगदी माझं हे जे पेन्शनर लाईफ आहे ते खूप छान चाललेलं आहे. आणि बाकी काय काय छंद आहेत? बाकी काही नाही, वाचन, गाणं मनापासून आवडतं. मी त्या खूप जुन्या काळची म्हणजे 30 वर्षापूर्वीची म्युझिक ग्रॅज्युएट आहे. त्याच्यामुळे मनापासून क्लासिकल म्युझिक ऐकायला आवडतं. सगळ्या बैठकी अटेंड करते पुण्यातल्या, ज्याच्याकरता पुणे प्रसिद्ध. येस. आम्हाला खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. आणि मला असं वाटतं की अशा ज्या पर्सनॅलिटीज आहेत अगदी खास, या प्रत्येकाच्या घरोघरी तर असणं शक्य नाही पण हे आपलं घरच आहे झी मराठी परिवार. तर या परिवारामध्ये आता तुम्ही आल्यात आणि त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन म्हणजे मी तर घेतलीच आहे पण तुम्ही सगळेजण घ्याल आणि तुम्हाला खूप फायदा होईल आज त्यांना भेटल्याचा. पण मुख्य जो फायदा आहे आपल्या कार्यक्रमाचा उद्देश चॉकलेट चॉकलेट अँड चॉकलेट्स असा हा एपिसोड आहे. तर सुरुवात करूया चॉकलेट्स ना. चला, पहिलं चॉकलेट कुठलं आहे तर त्याचं साहित्य चॉकलेट्स असणारच आहेत म्हणजे तो जो बेस आहे तो. पण आणखीन काय काय लागणार आहे ते बघूया. लिहून घ्या पटकन साहित्य. पांढरं चॉकलेट, डार्क चॉकलेट, पंचखाद्य, गुलकंद, हे आल्याचे पाकवलेले तुकडे, हे मुखवास, ऑरेंजचे पील्सचे तुकडे छोटे, हे साधी चेरी आहे पाकातली आणि हे ड्रायफ्रुट्स. तर आता मला सांगा की पहिलं प्रोसिजर काय हे मेल्ट करून? हा, हे डार्क चॉकलेट हे मेल्ट करायचंय, व्हाईट चॉकलेट हे पण मेल्ट करायचं. पण हे नुसतं पण खाता येतं ना काकू? म्हणजे तर खाता येतच, छानच लागतं. आणि याचा थोडं एकच आहे की हे व्हाईट चॉकलेट फक्त 30 सेकंद करायचं मायक्रोला आणि हे 40 सेकंद लागतं, जरा जास्त लागतं का? उरलं तर मी उरवणार आहे. तर कसा हे हे प्रेस करून ओपन करायचं? मायक्रोला पॉवर करूया आधी आपण. ओके, हा ओपन झाला. हा, आता याच्यामध्ये आपण मेल्ट करायचंय चॉकलेट, डार्क पण आणि व्हाईट पण. पण मग आधी कुठलं ठेवूया? दोन्ही ठेवले तरी चालतं तसं काही. अच्छा, ओके. आणि आता ह्याचं 30 सेकंड व्हाईट चॉकलेट, व्हाईट चॉकलेट आणि 40 सेकंड डार्क चॉकलेटला. ओके, मग ती आपण मेल्ट करून घेऊया. व्हाईट चॉकलेट 30 सेकंड आणि हे 40 सेकंड असं आपण मायक्रोवेव्ह मध्ये वितळून घेतलंय. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल तर ते डबल बॉयलर, डबल बॉयलर करू शकतो. करू शकतो, थोडं ईल कमी मिळतं आपल्याला. हा, आणि याच्यामध्ये व्यवस्थित एवढाच फरक पण होऊ शकतो. आता कसं करायचं हे अमेझिंग दिसतंय खरंच. आता आपण वेगवेगळ्या तऱ्हेचे हे जे याच्यातलं स्टफिंग घातलेलं आहे ते आपण घालणार आहोत आणि जरा शोच्या दृष्टीने, डिस्प्लेच्या दृष्टीने कलरफुल व्हायला पाहिजे. आणि हे ट्रेज आपल्याला मिळतात वेगवेगळ्या शेपचा असा. आता तर सध्या याच्यामध्ये हा वेगवेगळ्या आकारामध्ये शेपमध्ये याच्यामध्ये येत आहे. तर सुरुवातीला आपण डार्क चॉकलेट, डार्क चॉकलेट टाकूया. आणि चॉकलेटचं एक हे असतं की याला टॅपिंगची, प्रत्येक याला टॅपिंगची गरज असते.
अदरवाईज याच्यामध्ये जे बबल्स असतात ते त्याच्यात दिसतात नंतर गॅप दिसतात टॅपिंग करायला लागतात. आता आपण हा दुसरा रंग हे करूया याच्यामध्ये. पण मग हा तुम्ही जेव्हा बेस घेताय येलो म्हणा किंवा हा म्हणा या तिन्हीला तुम्ही व्हाईट चॉकलेट बेसिक व्हाईट चॉकलेट वापरा आणि त्याच्यात कलर घालून हे तीन तयार झाले तयार केले. खायचा जो रंग मिळतो तो थोडस याच्यामध्ये खायच्या रंगाने थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. एक कोका बटर बेस कलर्स असतात ओके हा त्याची गरज असते याला कोका बटर बेस बेस कलर्स. आता ग्रीन तुम्ही जे खाली घेतलंय तर ते टॉपिंग येणार असं वर येणार वर येणार आपण आपण उलटा उलटा केल्यानंतर आपल्याला वर दिसणार हा रंग. आता आपले हे तीन रंग झाले. आता आपण हा पिंक वापरूया आणि प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळं स्टफिंग करूया. आता सगळे कलर्स झाले. आता आपण थोडा टॅप करून घेऊयाला आणि अगदी एक 10 सेकंदाकरता फ्रीज मध्ये ठेवूया कारण आतमध्ये तुम्ही काय म्हटलंय हे दिसायला नको. ओके त्याच्याकरता म्हणून एक एक जस्ट एक थोडं 5-10 सेकंद जरी खाल्लं तरी लगेच घट्ट होत आणि मग त्याच्यावर सगळ्याच्यातलं स्टफिंग आपण टाकूया आणि वर मग तुम्हाला कॉम्बिनेशन मध्ये जो रंग घालायचा तुम्ही घालू शकता. नक्की ठीक आहे मग आपण जरा फ्रीज मध्ये ठेवूया 10 सेकंद झालं ना. आता सेट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण फिलिंग घालूया आणि वर मग आपल्याला जसं ज्या कॉम्बिनेशनचं चॉकलेट हवंय तसं घालायचं. हे आधी आपण ऑरेंज चे पीस घालतोय कट केलेले बारीक मस्त. हे सुंठ म्हणजे थोडक्यात आपण ज्याला आलेपाक वगैरे म्हणतो अशा टाईपचं स्टफिंग आहे. आता हा गुलकंद आहे आपण पिंक मध्ये घालतोय हा गुलकंद आणि हे गणपतीचं पंचखाद्य असतं तसं आहे ते आपण या ग्रीन मध्ये घालतोय आणि हे जे आहे याच्यामध्येही चेरी आहे किंवा ड्रायफ्रुट आपण तसं आपण घालू शकतो दोन्ही चालेल. मस्त त्याची फ्लेवर खूप चांगली येईल त्याच्यामध्ये. हे झालं. आता वरून परत आपल्याला हवं ते वरून परत चॉकलेट कॉम्बिनेशन करून थोडे टॅप करायचं आणि फ्रीजला ठेवायचं. आता कुठलं आपण एखादं करून बघू. आता हो करून बघू. येलोला पिंक छान वाटेल ना. आता हे येस आणि याच्यानंतर परत ते टॅप करायचं. म्हणजे एअर बबल्स जे काय असतील हवेचे थोडे जरी बुडबुडे आले असते तर ते जातील. ओके आणि थोडं चॉकलेट करताना एक थोडी पद्धत आहे अशी की आपल्या डोक्याच्या वर घेऊन ते बघायचं की कुठे बबल दिसतोय का किंवा तुम्हाला एखादी कडा राहिली का. हे नेहमी हा ट्रे असा उचलायचा मोठ आणि वरून बघायचं. ओ लव्हली. म्हणजे हा जो पोर्शन आहे ह्याच्यातून आपण आपल्याला लगेच आता इथे थोडस एक किंचित हे आलंय हे कड आली पुसून घ्यायचे आणि थोडं परत टॅपिंगची गरज आहे. तर म्हणजे आता ऑलमोस्ट झालेली आहे. सेट किती मिनिटं? एक जस्ट आपण फ्रीजर मध्ये 5 मिनिटं ठेवणार आहोत. फ्रीजर मध्ये 5 मिनिटं ठेवले की चॉकलेट्स रेडी. 5 मिनिटात आमची चॉकलेट्स आलेली आहेत. हे सगळं त्यांनी मला एकटीला दिलेलं आहे.